Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. शंकरः शेषशाही च मार्तण्डो मारुतिस्तथा एतेषां दर्शनं पुण्यं नित्यनेमे विशेषता एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। सापाशी देवानी सुद्धा त्या ठिकाणी मैत्री केलेली आहे। भगवान शिवशंकरांच्या गळ्यामध्ये आपल्याला सदैव त्या ठिकाणी नाग दिसतो। भगवान श्री विष्णू तर शेषशाही रात्रंदिवस त्याच्यावर आरामात पहुडलेले असतात। आपले भगवान श्री गणेश त्यांच्याही उदरावर आपल्याला त्या ठिकाणी हा नाग आपल्याला दिसतो। एवढंच नव्हे तर देव आणि दानव यांनी ज्यावेळी त्या ठिकाणी सागर मंथन केलं होतं, त्या सागर मंथनाच्या वेळेला त्यांना जी दोरी पाहिजे होती मंथन करण्यासाठी, तर त्या दोरीसाठी वासुकी नागानं त्या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे। असा हा सर्पमित्र आहे। आज सापाला मारणं हा अपराध आहे आणि म्हणून जे सर्पमित्र आहेत ते सर्पमित्र कळवल्यानंतर ताबडतोब येतात, सापाला पकडतात आणि त्याला त्या ठिकाणी दानामध्ये नेऊन सोडतात आणि जीवदान देतात। पुढे आणले, कातून घेतला आणि वाढ लायला, वेलची घातली आणि पातोळ्यांक पीठ लायला आणि चून घालून टाकले आणि उकडले। मी तू लोकांकडे याडीवाकडे सेवा केली, मान्य करून घे जाय मामाच्या जागा लाभाकडे कष्ट कामाकडे धरा असल्याकडे भुरग्या बाळाकडे तो रंगीतीत करून इष्टाचारो पावना जोडून फट मारून घेऊन घेऊन जायचं आहे मामाच्या। आणि सूर्य आणि चंद्र असापासून असं ते आमचं तुला साध्या कर आणि जसे तुम्ही पैकी मर्जी मापला तसेच राहा आणि सुखी राहा, बघा करा, कल्याण करा, संवाद करा।